तुमच्यासाठी हा मुद्दाम लावून ठेवला रिदम. ज्ञानबा तुकारामचा हा रिदम आहे. मराठी माणसाच्या नसा नसात भिनलेला. हा, संगीतकार राम कदम बहुतेक एके ठिकाणी म्हणाले होते की मी सगळी गाणी या तालात करायचा प्रयत्न करतो, लावणी नसेल तर. कारण हा रिदम जितका मराठी मनाच्या काळजाला भेटतो तेवढा कुठलाच भेटत नाही दुसरा. समिंद्राचं मन तुझं खिशातला लाटा, समिंद्राचं मन तुझं खिशातला लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. असं म्हणतात की चलो भिनायला हवे. असं म्हणतात की समुद्रकिनारी तुमचं घर असेल ना तर काही वर्षांनंतर तुम्हाला लाटांचा आवाजच ऐकू येण्यास होतो, इतकी तुम्हाला त्याची सवय होते. आणि असंही म्हणतात की तुम्ही सातत्याने समुद्रकिनारी जात राहिलात तर तुमचं मन समुद्रासारखं विशाल होत जातं. एवढं सोपं आहे आपल्याला. सगळे संत आपल्याला हेच सांगून गेले, पण आपण आपलं समुद्राचं मन तुझं खिशातला नोटा मोजत बसतो. मग ते रात्री झोपताना म्युच्युअल फंड मध्ये एवढे गुंतवलेत, भरती ओटी चालूच आहे बाजाराची. काल +21% होतो, आज -17% आहे. वोलाटाईल पोर्टफोलिओ ह्याच्यावर जगणाऱ्या लोकांचा. आणि फक्त पैसे नाही गुंतवत आपण, पैसे गुंतवतोच, पण त्याबरोबर स्पर्श गुंतवतो, आठवणी गुंतवतो, मन गुंतवतो, आपुलकी गुंतवतो, आणि रोज सगळ्याचा परतावा शोधत बसतो आपण. किती रिटर्न्स आहेत, काय आहेत. या वोलाटाईल पोर्टफोलिओचा CAGR म्हणजे C म्हणजे क्रेडिट, A म्हणजे अप्रिसिएशन, G म्हणजे ग्लोरी आणि R म्हणजे रिवॉर्ड्स. पण ज्याला एकदा यातनं बाहेर पडता आलं आणि स्टेबल पोर्टफोलिओ ज्याला करता आला त्याचा CAGR म्हणजे कॅरेक्टर, ॲप्लिकेशन, ग्रॅटिट्यूड आणि रिस्पेक्ट. एकदा हा ताल भिनला की हे सोपं होतं. संतांचं बोलणं सगळं आठवायला लागतं. मुरडुनिया मन उपजलासी चित्ते, मुरडुनिया मन उपजलासी चित्ते, कोठे काही रीते न दिसे रया. रिकामपणच दिसेन असं झालं. जरा मनाला मुरड घातली आणि चित्ताकडे वळलं तर वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, मीपणा सकट, वृत्तीची निवृत्ती आपणा सकट, अवघे वैकुंठ चतुर्भुज. आपल्यामध्ये वैकुंठ आहे, बाहेर काय शोधायचं आहे. मग दीपकी दीपक मावळल्या ज्योती, प्राणज्योत त्या भगवंताच्या निळ्या ज्योतीतच मावळली, सामील झाली, विलीन झाली. दीपकी दीपक मावळल्या ज्योती. मग काय घरभर अतिशून्य झालं. आता पेटल्या काय, नाही पेटल्या काय. ह्या CAGR पर्यंत यायचं, ह्या स्टेबल पोर्टफोलिओ पर्यंत यायचं आहे. थोडासा त्यांच्या शिकवणीचा बाज आहे याच्यामध्ये, आजच्या भाषेत आहे. चला. समुद्राचं मन तुझं खिशातला लाटा, समुद्राचं मन तुझं खिशातला लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही, जगा वेगळं वागणं लगा तुझ्यासारखा बाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, किती चंद्र आले गेले तुला काय घेणं. सोन्यासारखं काळीच तुझं पाण्यामधलं लेणं. आवाज पुनव दोन्ही काय, काल होती आज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल. तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल, जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल. तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. आणि असा
वागण्यासाठी आपल्याला इथं पाठवलेलं आहे. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार. आडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही. भरतीचा माज नाही, ओहटीची लाज नाही. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज. दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगा बाज नाही. भरतीचा माज नाही, ओहटीची लाज नाही. भरतीचा माज नाही, ओहटीची लाज नाही. भरतीचा माज नाही, ओहटीची लाज नाही. One, two, three. त्या कलाकारांसाठी एकदा जोरदार, त्यांच्यामुळे होत आहे सगळं. वैभवजी ते आधुनिक वारकरी आहेत, त्यामुळे त्यांचा ग्यालबा तुकाराम थोडा. समेंद्राचं मन तुझं खिशातला लाटा. आता माझ्याबरोबर म्हणायचं ना शेवटची वेळ, भरतीचे मान नाही. समेंद्राचं मन तुझं खिशातला लाटा. समेंद्राचं मन तुझं खिशातला लाटा. रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही. जरा जोरात ट्राय करूया. जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार. आडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार. आडल्या नडल्या जीवांना तो घेऊन जायचं पार. कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही. भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. वैभवजी मगाशी रामभाऊंचा जो उल्लेख झाला, ह्या ठेक्यावर त्यांनी अनेक गाणी केली. जस्ट एक मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज. दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज.
चाल तुझी फसवी तरी कान दगा बाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही, भरतीचा माज नाही ओहोटीची लाज नाही.